राज्यात गेल्या 2 दिवसात कोरोनाबाधित रुग्णसंख्या दुपटीनं वाढली असून मुंबईचा 4% हा पॉझिटिव्हिटी दर चिंताजनक असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. कोविड प्रतिबंधक नियम काटेकोरपणे पाळले नाहीत तर रुग्णसंख्या वाढेल आणि ती रोखण्यासाठी कडक निर्बंध लागू केले जाऊ शकतात असं ते म्हणाले. लसीकरणाचं दैनंदिन प्रमाण 8 लाखावरून 5 लाखापर्यंत खाली आलंय. लसीकरण वाढवण्यासाठी सर्व स्थानिक नेते, धार्मिक संघटना, स्वयंसेवी संस्था यांनी एकत्रित प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. जेवढं काही आपल्याला त्वरेनी जे काही लोक राहिलेले त्यांची लाईन लिस्ट काढण्यात आलेली आहे. गाववाईज आशा वर्कर्सला आणि CHOs म्हणजे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर्सला, डॉक्टर्सला ह्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे घरोघर जाऊन ते आपण वॅक्सिनेशन करण्यासाठी त्यांना काउन्सिलिंग करतो आहोत, त्यांना समजावून सांगतो आहोत आणि लवकर वॅक्सिनेशन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तसंच सेकंड डोसचं सुद्धा आपल्याजवळ लिस्ट आहे आणि त्या लिस्टला जे लोक ड्यू झालेले आहेत त्यांना मेसेज पण जातात, त्यांना कळवलं पण जातं आणि त्यांना काउन्सिलिंग करून घेण्याचा प्रयत्न पण केला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना जरा अधिक गती द्यावी लागेल आणि त्याला राजकीय इच्छाशक्तीनं अधिक चांगल्या पद्धतीनं त्या स्थानिक सर्वपक्षीय, मी मुद्दाम सांगू इच्छितो, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.